नमस्कार, नेहूज फूड मराठीमध्ये मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते। आज आपण हे बघूया की कोंबडी वड्यासाठी साहित्य काय काय लागतं, भाजायचं वन बाय वन हे मी तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग आजचा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे आणि हा बघण्यासाठी तुम्हाला नक्कीच आवडेल। आशा करते की हे तुम्हाला नक्की आवडेल। चला तर मग आपण साहित्य बघूया वन बाय वन। 4 वाटी तांदूळ, 2 वाटी गहू, अर्धी वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, 1 चमचा मेथी दाणा, 1 चमचा धणे। चला तर मग दाखवते तुम्हाला वन बाय वन कसं भाजायचे ते। आणि हे दोन्ही साहित्य आहे ना, हे मोठ्या वाटीने घेतलेलं आहे मी। चला तर मग दाखवते तुम्हाला वन बाय वन कसं भाजायचं ते। मीडियम हीटवर कढई गरम केलेली आहे। आता आपण सर्वात आधी टाकू धणे, कारण धण्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते लवकर भाजले जातील। आणि याला स्टार्टिंगलाच भाजून घ्या, कारण कढई जास्त गरम झाली तर धणे आपले करपू शकतात। त्यासाठी सर्वात अगोदर आपण धणे भाजून घेऊया। चला तर मग आपले धणे भाजून झालेले आहेत। तडतड वाजेपर्यंत ही धणे भाजून घ्यायचे आपल्याला। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण मेथी भाजून घेऊया। चला तर मग आपले मेथी भाजून झालेली आहे। हे पण चांगलं लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे। आता आपण हे काढून घेऊया। हे पण लालसर भाजून झालेलं आहे। उडदाची डाळ पण आता भाजून झालेली आहे, आपण आता काढून घेऊया। आता आपण चण्याची डाळ भाजून घेऊया। हे सगळं आपल्याला मीडियम हीटवर भाजून घ्यायचं आहे। तर चण्याची डाळ पण आपली भाजून झालेली आहे, ही पण आपल्याला लालसर अशी भाजून घ्यायची आहे। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण तांदूळ भाजून घेऊया। तांदूळ आपण 2 ट्रिपमध्ये भाजून घेऊया, कारण चांगले भाजले जातील। सगळे एकदाच घेतले तर चांगले भाजले जाणार नाहीत, म्हणून आपण हे 2 ट्रिपमध्ये भाजून घेऊया। हे कोंबडी वडे करताना हे सगळं कच्चं सामान घेण्यापेक्षा आपण कसं गव्हाचं पीठ आहे ते कधी कधी घेतो, त्यापेक्षा भाजून घेतलं ना तर खूप छान आणि टेस्टी लागतात कोंबडी वडे। ह्याचा पण थोडा कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊया। चला तर मग आपले तांदूळ भाजून झालेले आहेत। तर कसे कळणार आपल्याला, हे बघा, हे भाजलेले तांदूळ आणि हे कच्चे तांदूळ। तर आपले छानपैकी असे तांदूळ भाजून झालेले आहेत। आपण काय करूया, आता हे काढून घेऊया। आता आपण राहिलेले तांदूळ भाजून घेऊया। चला तर मग आता हे पण आपलं भाजून झालेलं आहे। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण गहू भाजून घेऊया। तर हे पण आपलं छान भाजून झालेलं आहे। आता आपण हे काढून घेऊया। फक्त गव्हाला थोडा जास्त वेळ लागतो, बाकी सर्व साहित्य आपलं पटपट भाजून होतं। मेथी आणि धण्याला फक्त 1-1 मिनिट लागत असेल, डाळीला लागत असेल 1-2 मिनिट, तांदळाला 1-2-3 मिनिट, आणि गव्हाला चांगले आपले 5-6 मिनिट लागतात, कारण मीडियम हीटवर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे असतात कलर चेंज होईपर्यंत। आणि शिवाय करपायला नाही द्यायला पाहिजे, तर करपलं तर परत अजून आपलं कोंबडी वड्याची टेस्ट बिघडते। त्यामुळे आपण लालसर असं हे भाजून घ्यायचं आहे। चला तर मग आपण काढून घेऊया हे। आता हे सर्व छान भाजून झालेलं आहे। आपण थंड झाल्यानंतर आपण दळून घेऊया। हे मिक्सरमध्ये वाटलं जाणार नाही, आपण ह्याला गिरणीमध्येच दळावं लागेल, किंवा जर तुमच्या घरातच असेल गिरणी तर सर्वात बेस्ट। मग हे थंड होण्याची वाट बघूया आपण आणि नंतर दळून घेऊया। चला तर मग तुम्हाला कोंबडी वडे भाजणीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। नेहूज फूड मराठी। भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह। तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा।